मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जैविक कचरा उघड्यावर टाकला श्री सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलला 25,000 दंड. महापालिकेची कारवाई. आपल्या रुग्णालयातील जैविक कचरा हा उघड्यावर कंटेनरमध्ये टाकल्याबद्दल मिरजेतील श्री सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलला महापालिकेने 25,000 दंड केला आहे. मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली. महापालिका क्षेत्रातील रुग्णालयांचा जैविक कचरा एकत्रित करण्यासाठी मनपाकडून एजन्सी नियुक्त करण्यात आली आहे. या एजन्सीकडून रुग्णालयातील जैविक कचरा संकलित केला जातो. तरीही मिरजेतील श्री सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलने आपल्या हॉस्पिटलमधील जैविक कचरा हा रुग्णालय आवारातील एका कंटेनरमध्ये उघड्यावर टाकल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे उपायुक्त चंद्रकांत अडके यांच्याशी चर्चा करून आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आणि स्वच्छता अधिकारी निखिल कोलक आणि नितीन कांबळे यांच्या टीमने समक्ष पाहणी केली असता कचरा कंटेनरमध्ये बायोमेडिकल कचरा आढळून आला. यामुळे घनकचरा व्यवस्थापन कायद्याचा भंग केल्याबद्दल श्री सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलकडून महापालिकेच्या पथकाने 25,000 दंड करण्यात आला. बायोमेडिकल कचरा उघड्यावर टाकल्यास कारवाई होणार. आयुक्त कापडणीस यांचा रुग्णालयांना इशारा. महापालिका क्षेत्रात बायोमेडिकल कचरा उघड्यावर टाकण्यास बंदी आहे. असा कचरा नागरिकांनी घातक ठरतो. त्यामुळे असा कचरा रुग्णालयांकडून संकलित करण्याची जबाबदारी खासगी एजन्सीवर सोपवण्यात आली आहे. ही एजन्सीवर रुग्णालयाच्या दारात जाऊन बायोमेडिकल कचरा गोळा करत आहे असे असताना अनेक रुग्णालये आपला बायोमेडिकल कचरा उघड्यावर किंवा सार्वजनिक कंटेनरमध्ये टाकत असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे सर्व रुग्णालयांनी घनकचरा व्यवस्थापन कायद्यानुसार आपला बायोमेडिकल कचरा सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर न टाकता तो मनपाने नियुक्त केलेल्या एजन्सीकडे द्यावा. जी रुग्णालय असे पालन करणार नाहीत किंवा त्यांना कचरा सार्वजनिक ठिकाणी आढळून आला तर घनकचरा व्यवस्थापन कायद्यानुसार त्या हॉस्पिटलवर कारवाई केली जाईल असा इशारा मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी दिला आहे.